नमस्कार। आज आपण खूप सोपी आणि इझी अशी डिश बनवत आहोत। ती आहे लाल भोपळा आणि चवळीची भाजी। मिक्स ही भाजी खूप छान टेस्टी बनते, स्वादिष्ट बनते। यासाठी आपल्याला हवा आहे भोपळा आणि स्मॉल चवळी। तर चवळी मी ही रात्री भिजत घातली होती। ही पाव किलो चवळी आहे। लाल भोपळा आहे बारीक चिरून घेतलेला पाव किलो। तर त्याचे सालं काढून मी बारीक चिरलेला आहे। आता आपण यासाठी वाटण बनवूया। ओल्या खोबऱ्याचे तुकडे, लसणाच्या अर्धा पाकळ्या आणि आलं आणि कोथिंबीर। तर ह्याचा आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। बारीक पेस्ट आपण मिक्सर मधून करत आहोत। ते बारीक चिरलेला मीडियम साईजचा कांदा, कढीपत्ता, मोहरी, जिरं, हळद आणि हिंग फोडणीसाठी घेतलेला आहे। एका कुकर मध्ये मी हे बनवत आहे। आता कुकर मध्ये आपण याच्यात तेल घातलेलं आहे। मस्त मोहरी आणि जिरे तडतडून द्यायचं आहे। कढीपत्ता, हिरवी मिरची आणि हळद घालून फोडणी, आपली हिंग घालून फोडणी ही तयार आहे। तर ह्या तयार फोडणीमध्ये आपण कांदा घातलेला आहे। कांदा चांगला 2 मिनिटं परतून द्यायचा। मग आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत लाल तिखट आणि चवळीची भाजी। भिजवलेली ही चवळी वाटीभर आपण याच्यात ॲड केलेली आहे। लाल तिखट आणि ऑप्शनल आहे की मालवणी मसाला किंवा घाटी मसालाही आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो। काश्मीर लाल मिरची पावडर 1 टीस्पून घालायची आहे। छान खुशबू येते याची। आता आपण लाल भोपळा घालून चवीनुसार मीठ घालून आपण ही वाटण केलेली ही पेस्ट आपण ॲड करत आहोत। थोडी जाडसर पेस्ट ठेवलेली आहे। खोबरं थोडं जाडसर छान लागतं चवळीमध्ये। दोन ते 3 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे। आता आपण याच्यात गरम पाणी ॲड करत आहोत। 2 ग्लास गरम पाणी ॲड करायचं आहे। जेवढे आपल्याला क्वांटिटीमध्ये ग्रेव्ही हवी असेल तेवढं पाणी आपण ॲड करू शकतो। पहा, आता आपण याला कुकरमध्ये 10 मिनिटं शिजवून द्यायचं आहे। 10 मिनिटानंतर पहा आपली भाजी कशी होते ती। आपली भाजी रेडी आहे। आता ही भाजी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत, अजून कोणत्याही भाकरीसोबत आपण खाऊ शकतो। तांदळाच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप टेस्टी लागते। याच्याबरोबर दही आणि रायता घ्यायचा आहे जेवताना। आणि ही भाजी मस्त चवळीची, लाल भोपळ्याची पौष्टिक स्वादिष्ट आपली भाजी बनलेली आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। थँक्यू।